visited Supremo fast food today and I tried the mushroom cheese chili and cheese chili momos, and they are very delicious, very tasty and at a very good price. So I request you all to come and just try it out. I love Supremo fast food. Thank you. So I'll introduce myself. My name is Yash and he is my partner. We own this place called Supremo Food Depot. आणि मराठीत बोलायला प्रिफर करेन कारण आम्ही महाराष्ट्रात जातो ते पण आम्ही इकडे तीन गोष्टी हे करतो. वी सेल 3 थिंग्स, दॅट इज फ्राईज, मोमोज आणि बर्गर्स. हे आमचं आधीपासून एक ड्रीम समजा तुम्ही की आम्हाला ही गोष्ट करायचीच होती. हा आमचा एक स्टेपिंग स्टोन आहे जिकडनं आम्ही गोष्ट सुरू करतो आहे. पुढचे खूप विचार आहेत की पुढे खूप वेगवेगळे आउटलेट्स आम्हाला उघडायचे आहेत, पण ही जी जागा आहे ती आम्ही पहिली प्रिफर केली. एक स्मॉल आउटलेट उघडलं, तिकडे आम्हाला एक्सपिरियन्स घ्यायचा होता की एक्झॅक्टली हा बिझनेस काय असतो. मी पर्सनली ट्रेडिंग करतो, स्टॉक मार्केट्सवर डील करतो. तो प्रोफेशनल फोटोग्राफर आहे, त्याचे पण खूप तो वेडिंग्स वगैरे सगळे कव्हर करतो. तर आम्ही प्रोफेशनली एका दुसऱ्या फील्डमध्ये ऑलरेडी इन्क्लूड आहोत, पण आम्हाला दोघांना पण या इंडस्ट्रीमध्ये काहीतरी करायचं होतं. एक बिझनेसचा ते फील घ्यायचा होता, एक्सपिरियन्स घ्यायचा होता, म्हणून आम्ही या छोट्या गोष्टीपासून स्टार्ट केलं. आणि द प्लॅन इज व्हेरी बिग. दिस इज ऑल व्हॉट आय कॅन से, अँड यू कॅन ऑल कम अँड हॅव your quality time. You can spend some good time over here and you can try and taste our momos, fries and burgers. आता I'll tell you about our specialties. स्पेशालिटी आमची मेजर अट्रॅक्शन मोमोज आहे. मोमोजमध्ये आमच्याकडे खूप सारी व्हरायटीज आहेत. तुम्ही दुसरीकडे गेलात तर तुम्हाला फक्त 1-2 टाईपच्या व्हरायटीज मिळतील, व्हेज आणि पनीर. पण त्यात आम्ही इन्क्लूड केल्यात खूप साऱ्या गोष्टी. त्याचं आता आमची स्पेशालिटी कशी आहे, चीज चिली आमची स्पेशालिटी आहे, पेरी पेरी आमची स्पेशालिटी आहे, मशरूम चीज आमची स्पेशालिटी आहे. ते आम्ही दोन्ही करतो.
स्टीम पण करतो, फ्राईड पण देतो. आणि आता आम्ही एक नवीन गोष्ट इन्क्लूड केली ती आहे तंदूर म्हणजे आम्ही ती गोष्ट बार्बेक्यू करून देतो. सेम मोमोज आम्ही बार्बेक्यू करून देतो. तुम्हाला जी हवी आहे ते मोमोज आम्ही बार्बेक्यू करून तुम्हाला देऊ शकतो, तंदुरी मसाला वरती लावून. ते आता आम्ही नवीन स्टार्ट केलेलं आहे 1-2-3 दिवसापूर्वी. आता बर्गर्समध्ये पण आमची स्पेशालिटी आहे की फ्राईज मेन मी तुम्हाला सांगतो. फ्राईजमध्ये प्लेन फ्राईज आणि पेरी पेरी हे सोडून आमच्याकडे भरपूर सारे आहेत जे असं सॉसी फ्राईज असतात. ते आता भरपूर ठिकाणी आहेत असं, पण आम्ही वेगवेगळे सॉसेस आहेत. जसे तंदुरी मेव सॉसेस आहेत, त्यानंतर पेरी पेरी आहे, भरपूर सॉसेस आहेत. जसं चिपोटले झाला, स्पायसीपासनं स्वीटपासनं स्पायसीपर्यंत सगळ्या सॉसेसची व्हरायटी आहे. तसंच आमच्या बर्गर्समध्ये पण तेवढ्याच व्हरायटी आहेत जेवढ्या प्राईजमध्ये आहेत. तंदुरी मेव बर्गर आहे, तेरियाकी बर्गर आहे, बार्बेक्यू बर्गर आहेत, भरपूर सारे बर्गर्स आहेत जे कस्टमर्स अट्रॅक्ट करण्यासाठी. आणि त्याची क्वालिटी तुम्ही स्वतः येऊन इकडे टेस्ट करा, खरोखर चांगली आहे. आम्ही क्वालिटीमध्ये कुठेही टॅम्पर नाही करणार आणि आम्हाला ती गोष्ट करायचीही नाही. ओके, सो दिस व्हिडिओ इज शॉट बाय AV Food Hunters. You can see this video on YouTube and please do follow us on Instagram and Facebook. Our ID is Supremo Food Depot and we'll be coming soon on Zomato and Swiggy also. So please do subscribe and follow AV Food Hunters, and please follow our channel on Instagram, and please follow this page, Supremo Food Depot page on Instagram and Facebook. Thank you.